नका म्हणू. आजच्या परिस्थितीला तुमच्याकडे मीटर किती असणार? बरोबर ना? दुसरे मीटर तुमचे नाहीये. लोकांना क्लिअर करा. तुम्ही नाही पदाधिकारी असू दे की आमदार असू दे, खासदार लोकांना क्लिअर करा. काय होते माहिती आहे, सामान्य पदाधिकारी गावातला तिथं जाऊन आंदोलन करतो, त्याच्यावर भाषा वेगळी होते आणि समाजात त्याचे वाद होते. स्मार्ट मीटरच्या बाबतीत मी स्वतः मला बसवलेलं आहे. माझं पहिल्यांदा 1000 बिल आलं होतं, दुसऱ्यांदा 2000 आणि हे बिल वाढत आहे. ते नंतर 3000 आणि आता ते 7000 बिल आलेलं आहे. हे स्मार्ट मीटरचं बिल हे कमी होत नाही, हे दिवसेदिवस डबल टिबल चौपट होत आहे. अंतर्गत अधिकारी ते म्हणतात आम्ही स्मार्ट मीटर बसवणार. तोपर्यंत आपण आमचा हा शेतकरी किंवा आमचा हा लोक गरीब लोक आहे आणि त्याला 7,000-8,000 रुपये बिल काढतात. आता उपसभापती तेच सांगताय, ग्रामपंचायतीमध्ये डबल चौपट बिल आलेली आहे. मीटर पण भरणार. स्मार्ट मीटर त्यांनी लावावे त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण ते लाईट बिल जे जास्त येते त्याच्याबद्दल आमचा आक्षेप आहे. जो स्मार्ट मीटरचा विषय आहे ना, आम्ही शासनाच्या धोरणाच्या नक्कीच विरोधात नाही, पण हे जे काही स्मार्ट मीटर आहेत आणि त्याच्यामुळे येणारं जे बिल आहे, म्हणजे ते स्मार्ट मीटर कदाचित त्याची क्वालिटी काय असेल हे माहित नाही आपल्याला, बरोबर आहे. त्याच्यानंतर त्याच्यामुळे येणारं लाईट बिल जे आहे तो मेन कन्सर्न आमचा काय, स्मार्ट मीटर हा कन्सर्न नाहीये. तो स्मार्ट मीटर लावल्यानंतर जे लाईट बिल वाढून येते हा आमचा कन्सर्न आहे. मग आमचं हे दुखणं आहे ना, तर ते आम्ही मांडतोय या ठिकाणी. तुम्ही लक्षात घ्या, आम्ही धोरणाच्या विरुद्ध नाही आहोत. जर ते स्मार्ट मीटर चांगल्या पद्धतीने काम करत असतील, जर त्याचं लाईट बिल आमचं बिल जे अगोदर येत होतं तेच येत असेल तर आम्ही त्याच्या सपोर्ट मध्ये आहोत. पण जे लाईट बिल जास्त येते त्याच्या आम्ही विरोधात आहोत. त्यामुळे तसा ठराव आपण घेऊ शकतो. तुम्हाला सगळ्यांना अधिकाऱ्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना माहिती आहे स्मार्ट मीटर कंपल्सरी आहे. जे आहे स्मार्ट मीटर कंपल्सरी आहे. आम्ही या ठरावाच्या विरोधात नाही, आम्ही सुद्धा ते मानू शकतो नाही. जे चाललंय ना, सत्ताधारी विरोध करतात स्मार्ट मीटर नको. आम्ही